सो हे गाईज आत्ता चाललो आहे वेताळ टेकडीला आणि मागे प्रेम बसलेला आहे. याला तुम्ही बघितलं असेल शनिवारवाडा आणि पाताळेश्वरच्या ब्लॉगमध्ये. आणि त्या साईडला तो आहे चंदन, त्याला तुम्ही पुणे भुसावळच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि हा स्वप्नील संभाजीनगरचा डॉन आणि मागे वेदांत आणि तो ओमकार बसलेला आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहे पाताळेश्वरनी कुठे वेताळ टेकडीला चाललो तर चला सोबत. तर आपण चाललो आहोत आपल्या वेताळीसाठी. आता प्रेमने ब्लॉग टेक ओव्हर केलेला आहे. प्रेम बोलतोय मागे, तर बघूया आपण. कसं वाटतंय कसं वाटतंय तो पाहिला. माझा ब्लॉग टेक ओव्हर करून घेतलाय. आम्ही आज वेताळ टेकडीवर आलोय. इथं येऊन प्रचंड सुंदर वातावरण आहे इथे आणि इथं येऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे. बस बस पण निबंध संपला. तर आता आपण पोचलोय वेताळ टेकडीवर आणि इथे जस्ट पार्क केलेल्या गाड्या. चला मग. आणि आता आपण चाललोय वेताळ टेकडी एक्सप्लोर करायला. आणि यार यांनी डायरेक्ट ठेवून आणलं यार. मला प्रोजेक्ट चालला होता, ते म्हटलं की चला जाऊ आपण एक्सप्लोर करायला. मी एकदम बोर अवतारात आलो. लिटरली नाईट ड्रेस आहे. कंट्रोल. सगळं तुझा आवाज आहे. माझा बॅकग्राऊंड आज पूर्ण ब्लॉग माझा आज. आजचा ब्लॉग प्रेमच बनवतोय असं वाटतं, कारण तोच सगळी माहिती म्हणजे त्यालाच माहिती सगळं वेताळ टेकडी बद्दल. सांग रे माहिती सांग. वेताळ टेकडी स्पेशली म्हणजे नुसतं चालायचंय. चलते रहो कदम कदम बढाते रहो असं प्रेम म्हणतोय. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जायचं कुठे, कारण सगळीकडे रस्ते चालले. वेदांत बिचारा कंटाळला कुठे जायचं असं. कंटाळला रे तू? कंटाळलं नाहीये, मजा येते मला. त्याला मजा येते पण समजत नाही जायचं कुठे. स्वप्नीलला फुल मजा येते, तो एन्जॉय करते. आणि प्रेम तर नेहमी एन्जॉय करतच राहतो. प्रेम एन्जॉय मध्येच हे जे आहे ते हनुमानाचं मंदिर आहे मागे. नक्की ना रे? आपला मारुती. हां, आपला मारुती म्हणून मंदिर आहे. आणि हे असं
बसण्यासाठी जागा आहे बरेच. तर या ठिकाणी आहे वेताळ बाबा महाराजांचं मंदिर. दिसतंय का? दिसत असेल. आय थिंक ह्या बाजूने सनसेट दिसत असावा. आपण जस्ट वेताळ बाबा महाराजांचं जे मंदिर तिथून निघालो आहे आणि आता चाललो आहे तळ्याच्या दिशेने म्हणजे लेकच्या दिशेने. बरं स्वप्नील पाणी आणलंय का? नाही ना पाणी तर घेतलं होतं ना? बॅग मध्येच राहिले. बॅग गाडीमध्येच सर गाडीमध्येच राहिले. गाईज क्लॅप्स फॉर दोज ऑल गाईज. तर पाणी आणलं होतं यांनी आणि गाडीतच ठेवून दिलं. काय करायचं एवढं चढून आलंय, उतरायचंय, ताण लागली आहे. पाणी नाही ऐकतं इथं कुठे. पाणी आणलं पण पाणीच घेतलं नाही. आता आपण थोडंसं इतिहास बघणार आहे वेताळ टेकडीचा. तर स्वप्नील आपल्याला सांगतो. नमस्कार. आम्ही एका आजोबाला भेटलो तर ते बोलले की वेताळ बाबा हे शंकर महाराजांचे, शंकर भगवानचे दुसरे अवतार आहेत. बस एवढंच माहिती आहे आम्हाला. पण मग इथे किती छान वाटतंय ना खरंच. खूप म्हणजे मस्त. वातावरण मला तर असं वाटतं पावसाळ्यात जेव्हा आपण जर इथे आलो तर त्या ठिकाणी खरंच खूप छान इथे वाटणार आहे. कारण जेवढं पण इथे निसर्ग सौंदर्य आहे ते खरंच खूप भारी आहे. आणि इथे दिसत नाही मी कारण ऊन खूप येते. अशा जागेवर येण्याचं सगळ्यात मेन मोठं असं असतं की काहीतरी चेंज हवा आयुष्यामध्ये. कारण कसं असतं की आपलं दररोजचं काही ना काही कामं चालू असतात, त्याच्यामध्ये आपल्याला वेळ भेटत नाही. आणि आमचं पण येण्याचं कारण असं झालं की आता जस्ट आमचा प्रोजेक्ट संपला म्हणजे कंप्लीट झाला आणि जवळपास आम्ही 2 महिन्यापासून तो करत होतो. चंदन पण माझा प्रोजेक्ट पार्टनर आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की आम्ही आज असं थोडंसं फ्री झालो आणि मग असं त्यांनी प्लॅन केला की चला आपण जाऊ. म्हणून आम्ही लगेच निघालो आणि आलो इथे वेताळ टेकडीवर. आणि खरंच इथे येऊन छान वाटतंय. पण मला असं वाटतं पावसाळ्यात जास्त छान वाटेल इथे. आमचा जो वेदांत आहे खूप छान इंग्लिश बोलतो. वेदांत एक मिनटं हे बघा एकदम म्हणजे असं फॉरेनर सारखं बोलतं. फॉरेनर ओ शेट 2 मिनटं इंग्लिश बोला. सबस्क्राईब करायला सबस्क्राईब. Please subscribe to the Indonesian channel, bro. Accent bro. I got no accent now today. He have a very beautiful accent. How? या बाजूला लेक आहे. म्हणजे मत काय ऐक ना. ए चला ना खाली जाऊ ना. खाली त्या तिकडच्या साईडने रस्ता आहे. हे गेले थकून आले बसले इथे. थकले का रे तुम्ही? वाटतंय थकले? हे बघ हा तर वाटतंय मला थकले. तू का डेंजर बघतोय माझ्याकडे. आता ना प्रेम आपल्या जादू दाखवतोय. तर पाण्यात कसा टप्पा टाकायचा हे म्हणजे दगड कसा फेकायचा. टाक रे. क्या जादूगर बनेगा रे तू. आता चंदन कर्तबगारी दाखवणार आहे. एक मिनिट मी ट्राय करतो. अशा पद्धतीने स्वप्नील आपल्याला ते बाबा सापडले. चला दर्शन घेऊ त्यांचं. पेपर पास होऊ द्या रे महाराजा. ओ बाबा चला वेळ झाला. चला चला चला. फ्रेंड्स अशा प्रकारे आज आपण वेताळ टेकडी एक्सप्लोर केली आहे आणि आता बरंच थकलो आहे आम्ही कारण खूप फिरलो आहे. त्याचबरोबर लेक पाहायला गेलो त्याच्यामुळे सनसेट पण बघता नाही आला. तर ठीक आहे सनसेटचे काही छोटे छोटे फोटोज टाकले ते तुम्ही बघा. आणि आता फायनली आपण चाललो आहे. गाडी कुठे तिकडेच लावली ना. हां गाडी खूप लांब लावली रे.
कसं जायचं आता. ठीक आहे, जावं तर लागणारच आहे. तर तिकडे जातो आणि आता आम्ही चाललो तर रूमवर चाललो आहे, इकडून परत घरी आणि बस. IB तर एक्सप्लोररला फॉलो करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब यूट्यूबला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा सबर करायलाच म्हणे सुद्धा. सबस्क्राईब. लाईक शेअर. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण परत एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. तर त्याचं म्हणलं तुम्ही आला नाही ना, तू कसं केला मुद्दा म्हणून तुला कळतो. उचललो त्याला काय करू दिलं नाही, थांबवलं मी.